पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। वैभववाडी शहरात ऐन पावसाळ्यात देखील पाणी पुरवठा हा एक दिवस आड या पद्धतीनं केला जातोय। शिवाय गेले काही दिवस गढूळ पाण्याचा पुरवठा वैभववाडी शहरातील काही भागांमध्ये सातत्याने होतोय। याबाबत वैभववाडी मनसे तालुकाध्यक्ष सचिन तावडे यांच्यासह शिष्टमंडळानं देखील काही दिवसांपूर्वी नगरपंचायत प्रशासनाला जाब विचारला होता, परंतु त्याचा काहीही सकारात्मक परिणाम झालेला दिसून आलेला नाहीये। शहरातील सुरू असलेल्या गढूळ पाण्याच्या पुरवठ्यानं साथीच्या आजारांना आमंत्रण देऊन वैभववाडी शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे। शहरातील नागरिकांचं आरोग्य व स्वास्थ्य बिघडल्यावर स्थानिक प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न वैभववाडी वासियांमधून उपस्थित केला जातोय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।